नमस्कार, मी साईनाथ गावकर. सिंधुदुर्गात नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि अर्थातच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय ते कणकवली नगरपंचायत निवडणुकीकडे. खरं तर कणकवली नगरपंचायतची निवडणूक आली की एक नाव नेहमी चर्चेत येतं आणि त्या नावाशिवाय ही निवडणूक पूर्णच होऊ शकत नाही अशी परिस्थिती असते. अर्थात ते नाव आहे संदेशभाई पारकर यांचं. संदेशभाई, खरं तर या मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतो. सुरुवातीलाच बोललो, कणकवली नगरपंचायतची निवडणूक आली की संदेश पारकर या नावाशिवाय या निवडणुकीमध्ये रंगतच येत नाही. पुन्हा एकदा आपण निवडणुकीच्या रिंगणात आहात. आत्ता संदेशभाई पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात नेमकं का उतरलं? खरं तर सगळ्या कणकवली शहरवासियांचा जो एक विश्वास हा संदेश पारकरांवर आहे आणि त्या विश्वासाच्या जोरावरच गेली 35 वर्ष मी या शहरामध्ये एक समाजसेवेचं, एक राजकीय सगळ्या क्षेत्रावर त्या ठिकाणी मी काम करतो. आणि म्हणून माझी कणकवली शहर ही माझी कर्मभूमी आहे. ज्या शहरानं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक राजकीय चेहरा दिला आणि नुसतंच कणकवली शहरापुरतं मर्यादित न ठेवता सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रापर्यंत नेऊन ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माझ्या कणकवली शहरवासियांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्याचा एक सार्थ असा अभिमान हा सातत्यानं मला त्या ठिकाणी राहिलेला आहे. राजकारणामध्ये निवडणुकीच्या निकालामध्ये अनेक चढ उतार मी पाहिले, अनेक यश अपयश मी पाहिलं, पण कणकवलीकरांची जी नाळ आहे, कणकवलीकरांचा जी साथ आहे, ही सातत्यानं माझ्या मागे तेवढ्याच खंबीरपणानं त्या ठिकाणी राहिली. आणि म्हणूनच संदेश पारकर आणि कणकवली हे एक वेगळं समीकरण या शहरामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि या शहराला एक आध्यात्मिक परंपरा आहे, वारसा आहे, सांस्कृतिक परंपरा आहे, एक सुसंस्कृत शहर आहे, एक स्वाभिमानी बाणा असलेलं शहर आहे. आणि त्याचमुळे म्हणजे परमपूज्य भालचंद्र महाराजांची ही पुण्यनगरी आहे, स्वयंभू रवळनाथांची ही भूमी आहे, त्याचबरोबर आप्पासाहेब पटवर्धनांची ही कर्मभूमी आहे. आणि म्हणून या भूमीमध्ये ज्यावेळी अनेक शहर हे जेव्हा घडलं किंवा आज जे शहर एका नावारूपाला आलंय किंवा एक उदयास आलेला आहे, या शहराच्या जडणघडणीसाठी अनेक कर्तृत्ववान माणसांनी योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या योगदानातनं या शहराची जडणघडण झालेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सामाजिक क्षेत्रातली लोक असतील, राजकीय क्षेत्रातली लोक असतील, साहित्य क्षेत्रातली लोक असतील, कलाकार असतील, या प्रत्येकानं कणकवलीच्या जडणघडणीमध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून हे शहर त्या ठिकाणी मोठ्या एक महत्वाचं शहर म्हणून या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी नावाजलं जात आहे. आणि म्हणून त्याचा लौकिक, त्या शहराचा लौकिक राहावा आणि सर्वसामान्य माणसाला हे शहर आपलं वाटावं अशा प्रकारचं एक वातावरण या शहरामध्ये निर्माण करण्याची गरज आहे. आणि म्हणून तो एक प्रयत्न या सगळ्या लढाईच्या निमित्तानं आहे. आणि म्हणूनच जनतेचा जो उत्स्फूर्त असा जो पाठिंबा मला मिळतोय, तर जे जनतेचं प्रेम आहे, जो जे विश्वास आहे, या विश्वासावरच त्या ठिकाणी मी 3 तारीखला या निवडणुकीचा जो निकाल लागेल त्यावेळी खऱ्या अर्थानं विजयाचा गुलाल हा शहर विकास आघाडी या शहरामध्ये आपल्याला उधळताना दिसेल. भाई, खरं तर शहर विकास आघाडीकडनं आपण उमेदवाराच्या रिंगणात आहात नगराध्यक्ष पदासाठी. कणकवलीत फिरताय, जे नेहमीच फिरत असता. अर्थात कसा प्रतिसाद भेटतोय कणकवलीकरांकडनं आणि कणकवलीकर नेमकं तुमच्याशी काय बोलतोय? कणकवलीकरांना जे आत्ताचे सत्तेवर असलेले जे सत्ताधारी आहेत यांच्याबद्दल एक तिरस्कार आहे. म्हणजे त्यांना जो एक सत्तेचा माज आलेला आहे की आम्ही कणकवलीचे मालक आहोत आणि कणकवलीची जनता ही आमचे नोकर आहे, अशा पद्धतीनं एक भ्रष्ट टोळी या शहरामध्ये त्या ठिकाणी काम करते आणि लोकांना त्या ठिकाणी विकत घेण्याचा प्रयत्न, लोकांच्या स्वाभिमानाला ठेच पोचवण्याचं काम या टोळीकडनं सातत्यानं होत आहे. आणि म्हणूनच या संपूर्ण या सगळ्या कारभाराला लोक त्या ठिकाणी कंटाळलेली आहेत. लोकांमध्ये संताप आहे, लोकांमध्ये उद्रेक आहे, लोकांमध्ये चीड आहे. आणि कुठंतरी म्हणूनच शहर विकास आघाडी हा एक सक्षम पर्याय कणकवली शहरवासियांच्या समोर आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून त्या या सगळ्या
जे आज आपल्याला जे एक वातावरण दिसतंय, खरं. खरं तर महाराष्ट्रामध्ये अनेक नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत. पण ह्या जरी होत असल्या तरी चर्चा मात्र कणकवलीच्या नगरपालिकेची होताना आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसते, खरं. जिल्ह्यामध्ये दिसते. याचं कारणच असं आहे की हा एक शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एक कणकवली पॅटर्न एक महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. आणि जे उन्मत्त सत्ताधारी आहेत, ज्यांना सत्तेचा माज झालेला आहे, जर त्यांचा माज जर त्या ठिकाणी उतरायचा असेल आणि खऱ्या अर्थाने जर परिवर्तन करायचं असेल तर ह्या एक शहर विकास आघाडी अशा प्रकारचा एक सक्षम पर्याय त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि याचं मी जे सांगतोय हे मी माझ्यामध्ये तर आत्मविश्वास ठासून भरलेला आहे. पण जो कणकवलीकरांचा ज्यावेळी मी प्रचाराच्या निमित्तानं फिरतोय, जो संपर्क जनतेशी मी साधतोय, त्या संपर्कामधनं मला त्यांच्यामधलं एक विश्वास दिसतोय की यावेळी आम्ही सत्तेमध्ये परिवर्तन करणार आणि एका शहर विकास आघाडीला आम्ही संधी देणार. हा विश्वास त्यांच्या संपर्कामधनं, त्यांच्या आशीर्वादामधनं किंवा त्यांचा जो पाठिंबा मिळतोय त्या पाठिंब्यातनं दिसतो. भाई थेट नाव घेऊनच विचारतो, मागील 5 वर्ष म्हणजे जे काही सत्तेचा वेळ समीर नलावडे यांना भेटलेला, समीर नलावडेने कणकवलीत विकासच केला नाही असं तुमचं दावा आहे? 100% म्हणजे विकासाचं नाव एक गोंडस आहे. विकासाच्या गोंडस नावाखाली सगळा स्वाहाकार आहे, सगळा भ्रष्टाचार आहे. आणि आपण पाहिलं म्हणजे एक लक्षात घ्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जरी तुम्ही 5-6 किलोमीटर मध्ये गेलात, एक अनेक धबधबे तुम्हाला दिसतात. पावसाळी नैसर्गिक जे धबधबे आहेत ते दिसतात. मग कणकवलीमध्ये धबधब्याची गरज काय? आणि बरं तुम्ही धबधबा बांधलात, तिथं पाणी कुठं गळतंय? म्हणजे कामासाठी काम त्या ठिकाणी काढलेलं आहे, कुठलाही पाणी तिथं गळत नाही, धबधबा कुठं तिथे चालू नाही. पण पैशाचा पाऊस मात्र जर त्याच्यावर खर्च किती झाला हा जर प्रश्न आपण विचारला किंवा जर पाहिलं, रेकॉर्ड काढलं, तर कोट्यवधी रुपये हे त्या धबधब्यावर खर्च झाले. म्हणजे प्रत्यक्षात धबधब्यामध्ये पाणी नाही, धबधब्याची आपल्याला गरज नाही. नैसर्गिक धबधबे सावडावला आहेत. कुठं कणकवलीमध्ये आपण गेलात, समजा राधानगरीला, राजापूर याच्यामध्ये गेलात, दाजीपूरला गेलात, आंबोलीला गेलात, शेकडो धबधबे नैसर्गिक आहेत आणि त्याचं जे सौंदर्य आहे आणि त्याच्यातनं पण पैसे जर त्या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या मार्गाने मिळवायचे असेल तर कणकवलीकरांना अशा प्रकारचा धबधबा जिथं पाणीच वाहत नाही, फक्त भ्रष्टाचार वाहतो, असे धबधबे म्हणजे हा विकास नाही. हा नेमका कोणाचा विकास झाला? हे पैसे नेमके कोणाच्या खिशात गेले, कोणाच्या घरात गेले, हा प्रश्न कणकवलीकरांना पडलेला आहे. हे मी तुम्हाला एकच उदाहरण दिलं, जे जवळजवळ प्रत्येक नगरपालिकेला म्हणजे कोणी, मी जरी समजा नगराध्यक्ष असतो तरी प्रत्येक वर्षी 5-50 कोटी रुपये एक शहराच्या विकासासाठी शासनाकडनं, राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनाखाली त्या ठिकाणी येतात. मला सांगा, 5 वर्षामध्ये जवळजवळ 50 कोटी रुपये दरवर्षी. परत लोकांचा टॅक्स आहे, घरपट्टी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, अनेक शिक्षण कर आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून जे उत्पन्न नगरपालिकेला येतं तो पैसा, राज्य सरकार केंद्र सरकारकडनं येणारा पैसा, माझ्या मते 5-50 कोटी रुपये शहराला येतात. गेल्या 5 वर्षामध्ये यांच्याकडे सत्ता होती, जवळजवळ अशा प्रकारे पैसे आले. ती सत्ता गेल्यानंतर 3 वर्ष प्रशासकीय कालावधीमध्ये सुद्धा यांनीच सत्ता चालवली. मग 8 वर्ष जवळजवळ म्हटल्यानंतर जवळजवळ 400 कोटी रुपये माझ्या मते जवळजवळ आले असतील, वर्षाला 50 प्रमाणे. मग हे 400 कोटी रुपये आहेत कुठे? जर विकास झाला असं म्हटलं आपण म्हणत असाल तर मला सांगा, शहरातल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत म्हणजे रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण, या पूर्ण झाल्यात का? असं काही कणकवलीकरांना व्हिजन मिळालंय का की जे मोठ्या शहरामध्ये असतं एक सुसज्ज क्रीडा मैदान झालंय का? एखादं भाजी मार्केट, फुल मार्केट या ठिकाणी झालंय का? कुठंतरी जलतरण तलाव झालाय का? कुठंतरी मल्टीपर्पज हॉल झालाय का की ज्याच्यामधनं सगळ्यांनाच त्या ठिकाणी समजा एखादं मेहंदीचं प्रशिक्षण असेल, एखादं शिलाई करणारी जी महिला आहे तिला शिलाईचं प्रशिक्षण दिलं जाऊ शकतं, लहान मुलांच्यासाठी स्केटिंग असेल, त्याला असलेला जिम, व्यायाम, अशा प्रकारचं एक सगळ्याच गोष्टी ज्या शहरातल्या तरुणांना, तरुणींना किंवा ज्येष्ठांना जे काय आवश्यक आहे अशा प्रकारचं काही वेगळं काम हे माझ्या शहरात तुम्ही दाखवा. कुठेही शहरामध्ये असं काम त्या ठिकाणी उभं राहिलेलं नाही की जे आपण ठळकपणानं, ठामपणानं सांगू शकतो
हे विकासाचं विजन आहे, विकासाचं मॉडेल आहे आणि याचा फायदा कायमस्वरूपी शाश्वत विकास हा झालेला आहे. अशा प्रकारचं कुठलंही नाही. फक्त जो निधी आहे तो आणायचा आणि तो लुटायचा आणि त्या लुटण्याच्या करता कणकवलीची नगरपंचायत हे त्यांच्या व्यवसायाचं साधन झालेलं आहे आणि याच्यातनं आपली श्रीमंती त्या ठिकाणी निर्माण करायची, लोकांना त्या ठिकाणी विकासापासून अपेक्षित ठेवायचं, वंचित ठेवायचं, हेच काम या सत्ताधाऱ्यांकडनं सुरू आहे. आणि म्हणून जनतेमध्ये रोष आहे. शहर विकास आघाडी हा सक्षम पर्याय का निर्माण झाला? सगळे पक्ष आपलं राजकीय भूमिका बाजूला ठेवून का त्या ठिकाणी एकत्र आली? याचं नेतृत्व आपण संदेश पारकर तुम्ही आपण करावं अशा पद्धतीनं जनतेनं त्या ठिकाणी मला साथ घातली. सगळे पक्ष आले, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भारिप असेल, वंचित आघाडी असेल, मनसे असेल, वेगवेगळ्या पक्षांनी म्हणजे शिंदे सेना असेल, प्रत्येक जणांनी त्या ठिकाणी आपलं कॉन्ट्रिब्युशन देऊन याचं राजकीय विचारांचं कुठंतरी या सत्ताधाऱ्यांना आपण सत्तेपासून खाली खेचलं पाहिजे. आणि एक संघ जर आपण आलो तर मतांचं विभाजन त्या ठिकाणी होणार नाही आणि जी मतं जर विभाजन झाली तर हे पुन्हा सत्तेवर येतील. आणि म्हणून सत्तेमध्ये जर यांना रोखलं पाहिजे तर मतांचं विभाजन होता कामा नये. आणि म्हणून सगळ्या विचाराचे पक्ष एकत्र आलेत आणि शहर विकास आघाडी म्हणून क्रांतिकारी विचार पक्षाच्या माध्यमातून आपण या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जातो. भाई, खरं तर 20 वर्ष आपण सत्तेत होता, आपल्या हातात ते सत्ता अधिकार होते. 20 वर्षात आपण कोणता विकास केला? समीर नलावडेंकडनं 5 वर्षात अपेक्षा बाळगत आहे असं आता बाहेर चर्चा सुरू झाली आहे. विरोधकांकडनं असं बोललं जात आहे, सोशल मीडियावरती देखील. काय सांगाल? खरं तर मी या शहराचा सरपंच होतो. कणकवली कॉलेजचा पहिला जनरल सेक्रेटरी या ठिकाणी मी होतो. काही वर्ष सरपंच पद माझ्या हातामध्ये होतं. कधी त्यानंतर मी पहिला थेट जनतेतनं पहिला नगराध्यक्ष कणकवलीचा हे होण्याचा बहुमान मी या कणकवलीकरांच्या वतीनं मिळाला. मी सातत्यानं माझी भूमिका जशी राहिली की पद हे प्रतिष्ठेसाठी नसतं, पदाला आपण न्याय दिला पाहिजे आणि पदाला न्याय देऊन त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. जर 20 वर्षापूर्वी किंवा मी 35 वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये मी आपल्याला सांगतो की कणकवलीचं नाव विकासामध्ये असेल, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, ठळकपणे मी मगाशी तुम्हीच सुरुवात केलीत की या कणकवली आणि संदेश पारकर हे समीकरण का, याच्या मागे मी कणकवली शहराला विकासाकडे नेलेलं आहे. कसं त्यावेळी मर्यादा होत्या. ग्रामपंचायत म्हणजे त्याचं बजेट छोटं असतं. 10 वर्ष मी ग्रामपंचायत बनवतं आणि आम्ही कणकवलीची एकजूट ठेवली. कणकवलीमध्ये जातीपातीचं राजकारण आम्ही केलेलं नाही. कणकवलीमध्ये हिंदू मुस्लिम अशा प्रकारची विषमता निर्माण केलेली नाही. एक आपलं शहर, एक माझं शहर अशा प्रकारची भावना ही प्रत्येकाला त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम केलं आणि तो सहजपणे सन्मानानं माझ्या शहरामध्ये त्या ठिकाणी आपली भूमिका मांडू शकतो, आपला विचार मांडू शकतो, माझ्या ग्रामपंचायतीमध्ये नगरपालिकेमध्ये येऊ शकतो. आज काय परिस्थिती आहे? नगरपालिकेमध्ये जर तुम्ही यायचं असेल तर पहिलं तुम्हाला सीसीटीव्हीत कैद व्हावं लागतं. कोण आलाय, कशासाठी आलाय, त्याचं काम काय याची चौकशी केली जाते आणि त्याला मग त्याच्या तशा पद्धतीनं त्याला ट्रीटमेंट मिळते. तुझा पक्ष कोणता, तू माझं काम केलं होतंस की नाही, तुला मी त्या ठिकाणी आता दाखवतो मी कोण आहे. अरे काय तुम्ही सत्ता ही तळायात नसते. सत्ता ही सातत्यानं तुम्ही बघितलं या देशामधली किंवा राज्यामधली अनेक सत्तांतर झाली. तुम्ही काय या शहराचे मालक नाही आहात. तुम्हाला लोकांनी संधी दिली आहे. तुम्ही जनतेची सेवा करणे तुमचं कर्तव्य आहे, ते तुम्ही करा. लोकांना तुमच्या अधिकारातनं लोकांना मदत झाली पाहिजे. त्यांचे प्रलंबित प्रश्न, त्यांच्या अडचणी सुटल्या पाहिजेत. त्यांना कोणतरी एक विश्वासक अशा पद्धतीचे, आश्वासक अशा पद्धतीचं नेतृत्व जे समाजाचं सेवेचं असेल ते मिळालं पाहिजे. पण तसं झालेलं नाही. आम्ही या शहराचे मालक आहोत आणि तुम्ही जनताही तुम्ही एक नोकर आहात आणि आम्ही पैशानं सगळं विकत घेऊ शकतो. हा एक सत्तेचा घराणा झालेला माज आहे. आणि त्यामुळे मी सातत्यानं सांगत असतो की जो मतदार आहे या मतदाराची भीती हीच कायम सत्ताधाऱ्यांना असली पाहिजे, राज्यकर्त्यांना असली पाहिजे. जर आपण चुकीचं वागलो, आपण लोकांना त्या ठिकाणी जे सांगतायत लोक त्याच्या विरोधात वागलो तर लोक सत्तेमध्ये परिवर्तन करू शकतात, बदल करू शकतात आणि आपल्याला घरी बसू शकतात. ही भीती जनतेची, मतदारांची भीती ही सत्ताधाऱ्यांना असली पाहिजे. पण हे माझ्या कणकवलीमध्ये दिसत नाही. लोक त्यांना वाटतं की आम्ही पैसे अमाप पैसे वाटू,
जी काही निर्णायक मतं आहेत ती आम्ही विकत घेऊ आणि पुन्हा एकदा सत्तेवर येऊ. पण हा त्यांचा गोड गैरसमज आहे, हा त्यांचा भ्रम आहे. लोकांमध्ये उद्रेक आहे, लोक परिवर्तनाला सज्ज झालेले आहेत आणि ह्यांचा जो सत्तेचा जो माज आहे हा माज त्या ठिकाणी उतरवल्याशिवाय लोक राहणार नाही. तुम्ही जे सांगितलं की कणकवली शहराला विकासाच्या जी विजन दिली ती त्यावेळी या कणकवली वासियांच्या वतीनं एक नगराध्यक्ष म्हणून, सरपंच म्हणून मी दिलेली आहे. आजही तुम्ही मंगळवार मध्ये जर आलात तर जो आठवडा बाजार आहे, मी एकच उदाहरण आपल्याला देतो. जो आठवडा बाजार जो मंगळवार मध्ये मी जो भरवला हा आजही त्या तितक्याच ताकदीनं उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, शाश्वत विकासाच्या भूमिका मांडणं, तशा प्रकारची खोटी आश्वासनं देणं आणि लोकांना भूलतापा देऊन फसवणं, आणि ज्याच्यामध्ये सातत्य आहे की तो आठवडा बाजार मी बाजारपेठच्या जनतेची मागणी होती की आमचा बाजार संपूर्ण तिथून नाहीसा झालेला आहे, कुठंतरी हा बाजार वसला पाहिजे. मी मंगळवारचा आठवडा बाजार आज माझ्या शहरामध्ये आणलेला आहे आणि आज शेकडो लोक त्या ठिकाणी, त्यांना सहज त्याची उपलब्धता झाली, रोजगार त्या ठिकाणी मिळतो. हे एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. आणि जी कामं आज ते मिळवत आहेत याची सगळी भूमिपूजन ही त्यावेळी मी केलेली आहे. नगरपालिकेची सुद्धा वास्तू ही मीच उभी केलेली आहे. मच्छी मार्केट सुद्धा माझं मीच केलेलं आहे. सगळी जी काय विकासाची जी शाश्वत उभी आहे ती विकासाची कामं मी केली. या कणकवली मी स्वतःचा व्यक्ती मी असं सांगत नाही, पण कणकवलीकरांना विश्वासात घेऊन कणकवली शहराचा सर्वांगीण विकास हे डोळ्यासमोर ठेवून मी तशा पद्धतीचं काम केलेलं आहे. हायवेचं रुंदीकरण असेल, त्याच्यानंतर जी जी तुम्हाला आज कामं दिसत आहेत, कुठेही तुम्ही जा, श्रेय कोणी घेऊ दे, कामांची श्रेय कोणी घेऊ दे, कारण ते सत्तेमध्ये आहेत, आम्हीच केलं म्हणून सांगतायत. पण त्याचा जर इतिहास आणि रेकॉर्ड आपण तपासलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात येईल याचं हे विजन कोणाचं होतं, ही कामं कोणी केली. आम्ही धबधबे केले नाही. गणपती साना जो आहे तो संदेश पारकरच्या कारकिर्दीमध्ये या शहरवासियांच्या वतीनं उभा आहे आणि तो आज ताटपणानं आहे. पण जो धबधबा आहे ते भ्रष्टाचाराचं काम आहे, हे बोगस काम, पैसे मिळवून खाण्याचं काम, हे मात्र या सत्ताधाऱ्यांनी केलं. एवढाच फरक आहे, जिथं गेला तिथं दिसणारा जो गणपती साना आहे हे संदेश पारकरांचं कर्तृत्व आहे. आणि जो धबधबा जिथं पाऊस पाणी पण पडत नाही, फक्त पैसेच गळत आहेत, हा विकास मात्र त्यांनी केला. त्या विकासाला मी माझा म्हणजे तो विकास, भ्रष्टाचाराचा विकास त्यांनी केला, स्वतःची घरं भरली. आणि म्हणून कणकवलीकरांना प्रश्न आहे की नेमका विकास कोणाचा झाला आणि जे 400 कोटी रुपये गेल्या 8 वर्षात खर्च झाले ते शोधण्याचा प्रयत्न कणकवलीतली जनता छोटी छोटी दुर्बीण घेऊन करते. त्याला तो दिसत नाही. हा विकास, ह्याला विकास म्हणत नाही. बर भाई, मुद्दा म्हणून एक प्रश्न ना, म्हणजे विकास, कणकवली शहर या विषयावरती आपण बोललो, थोडस राजकीय बोलू या मुलाखतीमध्ये. आपण उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात. शहर विकास आघाडीकडनं आपण नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहात. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे आपल्याला जिंकवण्यासाठी अक्षरशः कंबर कसले. संदेश भाई जर उद्या विजयी झाले तर शिंदेच्या शिवसेनेत जातील की शहर विकास आघाडी भारतीय जनता पार्टी बरोबर सत्तेत उतरलेलं चित्र पाहायला भेटेल? काय संदेश पारकर 100% विजयी होतील, जनतेच्या आशीर्वादावर, प्रेमावर आणि विश्वासावर. आणि राहिला प्रश्न आपण जो विचारलेला, शहर विकास आघाडी म्हणून आम्ही हे पॅनल या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. आणि जो शहर विकास आघाडी पॅनलला मदत करतोय आज, कारण प्रत्येक मत हे महत्वाचं आहे आणि प्रत्येक मत हे सत्तेमध्ये परिवर्तन त्या ठिकाणी करू शकतं. आणि म्हणून जे लोक मदत करतायत, आमदार निलेश राणे त्यांनी पुढाकार घेतलाय. मी तर त्यांना सांगितलं की आपण शहराचं पालकत्वच घ्या, ही माझी भूमिका राहिली, कारण हा बदल महत्वाचा अपेक्षित आहे. वैभव नाईक त्या ठिकाणी शिवसेनेचे त्या ठिकाणी ते काम करतायत, ते प्रचारामध्ये सहभागी होत आहेत. निलेश राणेंनी तर स्वतः जबाबदारी घेतली, काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी आहे. सगळे जे या सत्ताधाऱ्यांच्या या भ्रष्ट टोळीच्या विरोधामध्ये एक संघपणे आम्ही सगळे विचाराचे लोक सामोरे जातोय. आणि मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या सर्वांमध्ये संदेश पारकरच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे जनतेने ठरवलेलं आहे, सगळ्या पक्षांनी ठरवलं की तुम्हीच ही जबाबदारी घेतलीच पाहिजे, तरच हा बदल होऊ शकतो, तरच हे परिवर्तन होऊ शकतो. आणि म्हणून मी त्या ठिकाणी लढण्यासाठी सज्ज झालो. माझी भूमिका, मी का लढतोय
की जनतेला आज बदल हवा आहे, जनतेला परिवर्तन हवं आहे आणि तो सक्षम पर्याय संदेश पारकर आणि आम्ही शहर विकास आघाडी म्हणून देऊ शकतो, हा विश्वास मला जनतेने दिला आणि म्हणून या रिंगणामध्ये मी उतरलेलो आहे. संदेशभाई, खरं तर आता इकडे समीरजी विजयी होत अथवा इकडे संदेशभाई विजयी होत, कणकवलीमध्ये सत्ता ही राणेंचीच राहणार आणि ह्या कारणामुळे कुठंतरी वैभव नाईक यांच्या मनात एक भीती निर्माण झाली की उद्या कदाचित आपलं जे प्रस्ताव आहे ते इकडचं कमी होईल, म्हणून कुठंतरी वैभव नाईक, निलेश राणे किंवा शिंदे शिवसेनेची लोक मंचावर असताना पाहायला भेटत नाही, सुशांत नाईक पाहायला भेटत नाही, असं काही आहे का? नेमकं काय त्याबाबत? प्रत्येकावर जबाबदारी वाटून दिलेली आहे. 17 प्रभाग आहेत आणि शहराचा नगराध्यक्ष म्हणून मी उभा आहे. आता हे प्रचार करत असताना एकाच वेळी सगळेच एकत्र येणं शक्य नाही, कारण प्रत्येकावर जबाबदारी दिलेत आणि तशी रणनीती आम्ही त्या निमित्तानं आखलेली आहे. ती आमची एक स्ट्रॅटेजी आहे, कशा पद्धतीने आपण काम करावं. आणि प्रत्येक जण त्या ठिकाणी, निलेश राणे स्वतः त्या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. या शहराचं जबाबदारी घेत स्वीकारत असताना त्यांनी स्वतः ठाण मांडून बसलेले आहेत आणि प्रत्येक मतदाराला ते कन्व्हिन्स करतायत, विश्वास देत आहेत. एक संधी शहर विकास आघाडीला द्या, या शहराच्या विकासाची जबाबदारी आपण घेतो. एकीकडे निलेशजी राणे मेहनत घेत आहेत, ते स्वतः त्या ठिकाणी ही जबाबदारी कणकवली वासियांना, शहरवासियांना देत आहेत की आम्ही या ठिकाणी विकास करू आणि म्हणून शहर विकास आघाडीची स्थापना झाली. दुसऱ्या बाजूला वैभव नाईक आहेत, तेही त्या ठिकाणी जबाबदारी घेत आहेत. त्यांनी त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं या शहरामध्ये काम उभं करूया. आणि काँग्रेस असेल किंवा इतर भारी असेल, वंचित आघाडी असेल, काल वंचित आघाडीचा पाठिंबा मिळाला, रिपब्लिकन सेनेचा पाठिंबा मिळाला, अनेक उमेदवारांनी अपक्ष उमेदवारी भरली होती, त्यांनी अर्ज मागे घेतले आणि त्या ठिकाणी मला मदत केली, भूमिका घेतली. हे सगळं जे आहे ही आम्ही एक सांघिक टीम म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. आम्ही प्रत्येकाने जरी पक्ष कोणाचा वेगवेगळा असला तरी या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, या भ्रष्टाचारीच्या विरोधात एक भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवली अशा प्रकारचा नारा देऊन आम्ही या शहरामध्ये या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जातोय. आणि हा विचार जनतेला त्या ठिकाणी पटलेला आहे आणि बघितलं तुम्ही की कसा प्रतिसाद मिळतो, किती मोठ्या संख्येने लोक या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत, एक म्हणजे जो एक विश्वास देत आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, सत्ता परिवर्तन हे होणार आहे. 2 तारीखला मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर येतील, मतदान करतील आणि 3 तारीखला या शहरामध्ये एक इतिहास घडणार आहे. या सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा कणकवलीतली मतदार त्या ठिकाणी सुज्ञ मतदार दाखवणार आहेत आणि विजयाचा जो गुलाल जो आहे, हा विजयाचा गुलाल शहर विकास आघाडीच्या माध्यमातून या शहरावर आम्ही उधळणार. आई, खरं तर ह्या प्रश्नाशिवाय मुलाखत पूर्ण होऊ शकत नाही, कारण की आजपर्यंत संदेशभाई, आताचे विद्यमान खासदार नारायण राणे, नामदार नितेश राणे यांच्या विरोधातील तुमचा संघर्ष हा सर्वश्रुत आहे. संपूर्ण कणकवलीकरांना, सिंधुदुर्ग जिल्ह्याला माहिती आहे. त्याच राणे कुटुंबातील प्रमुख सदस्य असलेले आमदार निलेश राणे आज तुमच्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतानाचं चित्र पाहायला भेटतं. एकूणच हे सगळं जे काही राजकारण, राजकीय घडामोडी घडत आहेत, याकडे राणे समर्थक, संदेश प्रेमी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते या सर्वांनी नेमका काय अर्थ घ्यावा असा प्रश्न पडलाय. काय सांगा? खरं तर शहर विकास आघाडी म्हणून आम्ही सगळेच एकत्र एकसंघपणे सामील झालेले आहोत. खरं तर जे आमदार निलेश राणे फार मेहनत घेत आहेत, मी त्यांचा फार आभारी आहे की ज्या पद्धतीनं त्यांनी ही जबाबदारीच संदेश पारकरांना आपण विजयी करणार अशा प्रकारचं जाहीर भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि म्हणून मी त्यांचा विशेष त्यांचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर जी शहर विकास आघाडीमध्ये जे बाकीचे सगळे राजकीय पक्ष आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी तीच भूमिका स्वीकारलेली, ते सुद्धा त्याच पद्धतीनं ताकदीनं या शहरामध्ये काम करत आहेत. आणि म्हणून हा जो विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पुरता मर्यादित विषय आहे. कणकवली शहराची निवडणूक आणि त्यावर बसलेले जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधामध्ये ही जी काय सगळी शहर विकास आघाडी झालेली आहे, याचा फक्त जो संबंध आहे हा फक्त शहर निवडणुकीपुरता त्या ठिकाणी आहे. आणि जर आम्ही अशा पद्धतीनं एकत्र झालो, मतांचं विभाजन झालं नाही आणि जर त्या ठिकाणी जनता एकसंघ राहिली आणि जनतेनं विश्वास दिला तर काय घडू शकतं याचा एक कौल 3 तारीखला आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत.
आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की हा कणकोली पॅटर्न सुद्धा होऊ शकतो भविष्यामध्ये. राजकारणामध्ये कोण कोणाचा मित्र कोण कोणाचा शत्रू नसतो कायमचा. सगळे बदल तुम्ही सत्तांतर झाली, सगळे बदल तुम्ही पाहिलेले आहेत, पण आज लोकांमध्ये त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांच्या बद्दल एक चीड आहे, एक उद्रेक आहे, एक संताप आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत तुम्ही सगळे राजकारण बाजूला ठेवा, सगळे एकत्र आपण येऊया आणि यांचा बंदोबस्त करूया, यांना सत्तेतनं खाली खेचूया, अशा प्रकारची भूमिका सर्वसामान्य जनतेची या शहरातल्या आहे. आणि म्हणूनच हे समीकरण जे तुम्हाला एक वेगळं दिसतंय की बा नेमकं कणकवलीत चाललंय काय किंवा कशा पद्धतीनं हे सगळे एक झाले, याच्या मागचं कारण काय, तर याच्या मागचं एकमेव कारण असं आहे की ज्यावेळी प्रक्षोभ होतो, ज्यावेळी एक एल्गार निर्माण होतो, एक झंझावत निर्माण होतो. तुम्ही बघितलं अनेक देशामध्ये सुद्धा, म्हणजे नेपाळमध्ये काय झालं, बांगलादेशमध्ये काय झालं, ज्यावेळी सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावर उतरतात आणि एक भूमिका ठरवतात की आम्हाला, म्हणजे मंत्र्यांना सुद्धा, मंत्री असतील, राज्यपाल असतील, पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, त्यांच्या सुद्धा घरावर त्या ठिकाणी हल्ले झाले. याचं कारण काय आणि त्यांना तिथून सत्तेमध्ये बदल झाले, याचं कारण काय, तीच परिस्थिती कणकवली शहरामध्ये निर्माण झालेली आहे. लोक त्या ठिकाणी, या सगळ्या लोकांचा उद्रेक झालेला आहे आणि कुठंतरी नगरपंचायतीवर या सत्ताधाऱ्यांना खाली उतरवून परिवर्तन करून सक्षम जो पर्याय जनतेच्या समोर दिलेला आहे, ते चेहरे 17 नगरसेवक आणि संदेश पारकर नगराध्यक्ष हे निवडून यावेत, ही जनतेची भूमिका आहे. आणि तेच 3 तारीखला त्या ठिकाणी या नगरपालिकेवर शहर विकास आघाडीचा झेंडा तुम्हाला फडकताना दिसेल. मी पुन्हा एकदा सांगतो, आमदार निलेश राणे यांचं मी विशेष त्या ठिकाणी आभार मानतो की त्या पद्धतीनं त्यांनी पक्षामध्ये प्रचारामध्ये जी आघाडी घेतलेली आहे, सर्वस्व त्यांनी त्या ठिकाणी झोकून दिलेलं आहे आणि संदेश पारकरांना विजयी करावं ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून त्यांचं सुद्धा मी कौतुक करतो, त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर इतर जे सगळे पक्ष आहेत, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, त्या सगळ्यात, म्हणजे भारीप असेल, म्हणजे सगळ्या, प्रत्येक जो पक्ष माझ्याबरोबर आज आहे आघाडीमध्ये, माझ्या शहर विकास आघाडीमध्ये, त्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांनी सगळ्यांनी हा विचार निर्माण केला, एकत्र सगळे आलो आणि म्हणूनच हे त्या ठिकाणी घडलं. आणि म्हणून जो काही इतिहास आपल्याला घडवायचा आहे, जे काही कणकवलीमध्ये परिवर्तन करायचं आहे, हे परिवर्तन त्या ठिकाणी होणार आहे. ज्यांना ज्यांना हा जो सत्तेचा माज आहे, आम्ही कणकवलीचे मालक आहोत आणि कणकवलीतली जनता ही त्या ठिकाणी गुलाम आहे, नोकर आहे. आणि आम्ही म्हणू ते हम करे सो कायदा, ही जी काय पद्धत आहे, मग त्याच्यामध्ये बिल्डर असतील, जमीन मालक असतील, व्यापारी असतील, इथला सामान्य सर्वसामान्य नागरिक असेल, या सगळ्या लोकांना जी वागणूक गेल्या 8 वर्षामध्ये मिळालेली आहे, ही वागणूक लोकांना त्या ठिकाणी माहिती आहे. कशा पद्धतीनं लोकांना त्या ठिकाणी या सत्तेच्या माध्यमातून जो त्यांचा म्हणजे सन्मान होऊ शकलेला नाही, कशा पद्धतीनं त्यांची मनं दुखवलेली आहे, कशा पद्धतीनं त्यांना लुटलेलं आहे, हे प्रत्येक शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी माहिती आहे. अनेक उदाहरणं आहेत. रातोरात प्रत्येकाची, म्हणजे मी घरं जमीनदोस्त करण्यात आलेली आहे. म्हणजे एखाद्या माणसाचं घर इतक्या पद्धतीनं त्याचं उद्ध्वस्त करायचं, त्याची मालकीच त्या ठिकाणी नाहीशी करायची, इथपर्यंत हे सत्ताधारी पोहोचलेले आहेत. अनेक प्लॉट त्यांनी बळकावलेले आहेत, अनेक बिल्डर्सना त्यांनी त्या ठिकाणी त्रास दिलेत, व्यापाऱ्यांना त्रास दिलेत. आणि काय जे सगळे त्रास दिलेले आहेत या शहरातल्या जनतेला, या ठिकाणी जनतेला ते माहिती आहेत. आणि प्रत्येक जण याचा बदला, ही जी अपप्रवृत्ती आहे, या अपप्रवृत्तीचा बदला घेण्यासाठी सज्ज आहेत. आणि त्यामुळे त्यांनी ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये संदेश पारकर आणि त्यांच्या 17 नगरसेवकांना आपण निवडून आणणार आहोत आणि एक परिवर्तन या शहरामध्ये त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. संदेशभाई, खरं तर ना, प्रश्न विचारल्यानंतर उत्तर ऐकत असताना थोडंसं स्मित असं माझ्याही चेहऱ्यावर येत होतं. कारण संदेश भाईंकडून राणे कुटुंबातील सदस्याचं इतकं कौतुक हे पहिल्यांदा ऐकायला भेटतंय. नाही, जो माणसाला ते लक्षात घ्या, जो अनुभव येतो. मी त्यांच्याबरोबर आता शहर विकास आघाडी झाल्याच्या नंतर माझा संपर्क आला, त्या संपर्कामधनं त्यांचं जे या शहरामधलं मला मदत करण्यासाठी किंवा शहर विकास आघाडीला निवडून आणण्यासाठी त्यांची जी मेहनत आहे, त्यांचं जे काम आहे, मग त्याचं कौतुक केलंच पाहिजे ना. म्हणजे त्यांची जर त्यांचं सहकार्य मिळत असेल
त्यांची शक्ती जर माझ्या जिंकण्याच्या करता किंवा शहर विकास आघाडीला निवडून आणण्याकरता मिळत असेल तर त्याचं कौतुकच करायला पाहिजे. मी तर म्हणतो की रामाच्या सेतूमध्ये खारीचा पण वाटा होता. तिनं पण त्या ठिकाणी असं पुराणामध्ये सांगितलं जातं. प्रत्येक जो माझ्यासाठी मतदार म्हणून मला मदत करतोय, शहर विकास आघाडीला मदत करतोय, माझ्या नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी मेहनत घेतोय, परिश्रम घेतोय, मग तो काँग्रेसचा असू दे, शिवसेनेचा असू दे, शिंदे सेनेचा असू दे, भारतीय भारिपचा असू दे, सगळ्यात मी तर त्यावेळी सुरुवातीला ज्यावेळी मी आवाहन केलं जनतेला किंवा सगळ्या राजकीय पक्षाला, मी भारतीय जनता पार्टीला सुद्धा आवाहन केलेलं होतं, तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर या. कुठंतरी ही सत्ता जी आहे, ही उन्मत्त मस्त जो अहंकारपणा आहे, जो मुजरपणा आहे, जो सत्तेचा माज आहे, हा खाली खेचण्यासाठी, उतरवण्यासाठी आपण सगळेच एकत्र येऊया आणि कुठंतरी एक चांगलं शहरामध्ये एक वातावरण निर्माण करूया आणि प्रत्येकाला शहरवासियांना माझा सन्मान मिळेल. ही कणकोली माझी आहे, ही नगरपंचायत माझी आहे, अशी भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. याच्यासाठी जी लढाई आहे आणि त्यामुळे जो जो मला या ठिकाणी मदत करतोय माझ्या 17 नगरसेवकाला आणि मला नगराध्यक्ष म्हणून, त्याचा मी मनापासून त्या ठिकाणी आभारी आहे. आणि म्हणून मी प्रत्येकाचं कौतुक या ठिकाणी करतोय की सगळं बाजूला ठेवून ही सगळी माणसं या शहराच्या परिवर्तनासाठी सज्ज झालेली आहेत आणि सक्षम पर्याय 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर हे जनतेच्या समोर दिलेले आहेत. आणि म्हणून जनतेमध्ये त्या ठिकाणी एक उत्साह आहे, एक ऊर्जा आहे, एक म्हणजे एक लाट आहे परिवर्तनाची, की नक्की आम्ही त्या ठिकाणी बदल करू आणि आमचा स्वाभिमान, कणकोलीकरांचा जो स्वाभिमानी बाणा आहे, तो स्वाभिमानी बाणा प्रत्येक मतदार या निवडणुकीमध्ये जपला जाईल. नामदार नितेश राणेंना शह देण्यासाठी ही शहर विकास आघाडी करण्यात आली असंही बोललं जातं. नाही, मी मगाशीच आपल्याला म्हणालो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे कोणाला पकडण्याकरता किंवा कोणाला घेरण्याकरता नाही, हे जे सत्ताधारी आहेत, ही जी भ्रष्ट टोळी आहे, या भ्रष्ट टोळीच्या विरोधामध्ये भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवली हा आमचा नारा आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी यांना एकदा सत्तेवरनं खाली आणूया, कारण शहराच्या अनेक कामामध्ये म्हणजे जो शहरामध्ये आज भविष्यामध्ये जो टाउन प्लॅनिंग होणार आहे, ग्रीन झोन मध्ये काही जमिनी आहेत, त्या जमिनी या सत्ताधाऱ्यांनी कमी पैशामध्ये शेतकऱ्याकडनं विकत घेतलेल्या आहेत. यांना त्या ठिकाणी ते झोन उठवून येलो झोन करायचे आहेत. तिथं त्यांना त्या जमिनीनं येलो झोन घेऊन स्वतःचा आर्थिक फायदा कसा त्या ठिकाणी होईल, असे वेगवेगळे विषय यांच्या मनामध्ये आहेत. खरं तर या सत्ताधाऱ्याकडनं विकासाची ब्ल्यूप्रिंट यायला पाहिजे होती. डेव्हलपमेंट प्लॅन जो शहरामध्ये आहे, त्या डेव्हलपमेंट प्लॅनच्या माध्यमातून विकासाचं एक नियोजन झालं पाहिजे होतं. सगळ्या ज्या गरजा आहेत, ज्या मूलभूत सुविधांच्या बरोबर ज्या इतर गरजा मी म्हणालो, एक शहर म्हणून एक वाढतं शहर, कारण या शहरामध्ये आपण पाहिलं जरी या शहराची लोकसंख्या 14,000 जरी असली तरी हे तालुक्याचं आणि जिल्ह्याचं महत्वाचं शहर असल्यामुळे जवळजवळ 1 लाख लोक या शहरावर व्यवसायाच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं, धार्मिक कामाच्या निमित्तानं, सगळ्याच्या निमित्तानं या शहरावर 1 लाख लोकांचा वावर असतो. शहरामध्ये दर दिवशी वावरत असतात. त्या शहरवासियांना पार्किंगच्या समस्या आहेत, आपल्या शौचालयाच्या समस्या आहेत, सगळ्या म्हणजे अशा प्रत्येक समस्या आहे. या समस्यामध्ये तरी 14,000 लोकसंख्येचं शहर जरी असलं तरी हे शहर दिवसाला 1 लाख लोकांचा वावर या शहरावर आहे. आणि मग त्या शहराला कशा चांगल्या सुविधा, शहर जे लोक येत आहेत त्या लोकांना, शहरातल्या जनतेच्या 14,000 लोकांना आपण सुविधा दिलीच पाहिजे. पण जे लाखभर लोक जी शहरावर त्यांचा जो वावर असतो त्यांना सुद्धा सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, त्यांना सुद्धा त्या ज्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. हे जर आपण नियोजन केलं आणि भविष्यामधली पुढची 50 वर्षाची कणकोली शहर कसं असेल याचा विचार करून जर समजा आपण तशा पद्धतीचा विकासाची भूमिका घेतली तर एक चांगला विकास होऊ शकतो. पण मी असं म्हणत नाही की मी सगळंच 5 वर्षामध्ये होईल असा मी मानणार नाही. पण तशा दिशेने जर आपण वाटचाल केली, तशा पद्धतीने आपण पाऊल टाकलं तर भविष्यामध्ये 50 वर्षाचं विजन घेऊन, भविष्यातलं 50 वर्षाचं विजन, समजा आपण 2025च्या निवडणुकीला सामोरे जातोय, भविष्यामध्ये 2075ला कदाचित आम्हीही नसू, पण 2075ला माझी कणकवली एक सुसज्ज
एक सर्वांगीण विकासाचं असलेलं शहर असलं पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाच्या ज्या रोजच्या अडचणी आहेत, रोजच्या गरजा आहेत, रोजचा त्यांच्या मनामध्ये जो असलेला विकास आहे, हा विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे. अगदी शेवटचा प्रश्न बाई या मुलाखतीतला, कणकवलीकरांना या निवडणुकीच्या निमित्तानं, या रणधुमाळीच्या निमित्तानं नेमकं काय आवाहन कराल कोकणशाहीच्या माध्यमातून? एक जनतेला मी एवढंच आवाहन करेन, एक संधी संदेश पारकरांना द्या. जो परिवर्तनाला जी साथ या जनतेनं, या शहरातल्या जनतेनं घातलेली आहे, त्या साधेला जी सज्ज व्हा, परिवर्तनासाठी सज्ज व्हा. आणि एक कणकवलीला एका जी परमपूज्य भालचंद्र महाराजांची ही पुण्यनगरी आहे, स्वयंभू रवळनाथाची ही भूमी आहे, अप्पासाहेब पटवर्धनांची ही कर्मभूमी आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हजारो लोकांचं कर्तृत्वान, लोकांचं योगदान या शहराच्या जडणघडणीसाठी आहे. संदेश पारकर हे नाव बाजूला ठेवा. अशी अनेक माणसं ज्यांनी या कणकवलीच्या जडणघडणी करता आपलं योगदान दिलं, त्या योगदानावरच हे शहर त्या ठिकाणी उभं आहे. आणि म्हणून तो लौकिक, आपण कणकवलीचा लौकिक पुन्हा त्या ठिकाणी प्रस्थापित करूया. एक चांगलं वातावरण, म्हणजे एक स्नेहभावाचं, एक आपुलकीचं, एक माणुसकीचं वातावरण, जातीपातीचं राजकारण न करता, हिंदू मुस्लिम दलित असं राजकारण न करता, सगळ्यांनाच विश्वासात घेऊन, सगळ्यांनाच एकत्र घेऊन आपण या शहरामध्ये एक सक्षम पर्याय उभा केलेला आहे. आणि म्हणून तशा पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न हा माझा राहील. आणि म्हणून मला एकदा कदाचित नगरपंचायतीची माझी ही शेवटची निवडणूक असेल. यापुढे परत मी नगरपंचायतीमध्ये राहीन असं मला वाटत नाही. ही माझी शेवटची निवडणूक आहे. आणि म्हणून मी जनतेला, या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो, एक संधी परिवर्तनासाठी, कणकवलीकरांच्या सन्मानासाठी, आणि परत एकदा एक कणकवली एक सुसंस्कृत शहर, एक भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त शहर बनवण्याच्या करता आपण मला एक संधी द्यावी, अशा प्रकारचं आवाहन आपल्या चॅनलच्या वतीनं मी कणकवलीतल्या जनतेला त्या ठिकाणी करतो. संदेशभाई, निवडणुका येतील जातील, रणधुमाळी सुरूच राहील 3 तारीखपर्यंत. संदेश पारकर आणि कणकवली हे पूर्वीपासनं आता 2025 सालापर्यंत जोडून राहिलेलं एक समीकरण आहे. त्यामुळे कणकवलीकर आपल्याला किती ताकदीनं ताकद देत आहेत हे निश्चितच 2 तारीखला मतपेटीतून आणि 3 तारीखला निकालातून सर्वांच्या समोर येणार आहे. आपल्या पुढील वाटचालीला आमच्या कोकणशाही टीमकडनं शुभेच्छा देतो. या मुलाखतीत आपण सहभागी झालात, आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो. थँक्यू, आभारी आहे. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद.